intro. लहान बाळाची गळणारी झोंबणारी सर्दी फक्त 3 रात्रीत होईल बरी. नमस्कार, आरोग्यदायी आयुर्वेद चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लहान मुलांची सर्दी घालवणारा सोपा परंतु गुणकारी घरगुती उपाय, ज्याचा उपयोग करून तुमच्या लहान बाळाची सर्दी, पडसे आणि ताप यांच्यापासून बचाव करू शकता. चला तर पाहूयात हा उपाय कसा करायचा. पण तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल, आमचा चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल, तर लगेच असेच आरोग्यवर्धक नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम पाहण्यासाठी व्हिडिओखालील लाल रंगाचे सबस्क्राईब बटन क्लिक करून चॅनलचे सभासद व्हा. नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. या उपायासाठी आपण सर्वप्रथम घेणार आहोत हे जायफळ. मित्रांनो, जायफळ लहान मुलांच्या आरोग्यासाठी फार उपयुक्त असते. जायफळ हा एक गरम मसाल्याचा प्रकार असतो. जायफळ मुलांची झोप वाढवते, पचनशक्ती सुरळीत करते, रोगप्रतिकारशक्ती वाढवून अनेक प्रकारच्या आजारांपासून लहान बाळांना दूर ठेवते. शिवाय त्वचा तजेलदार मऊ ठेवून मेंदूची कार्यक्षमता देखील वाढवते. या उपायासाठी आपण जायफळ पावडर न वापरता हे अख्खे सगळं जायफळ वापरणार आहोत. यानंतर आपण घेणार आहोत हे कोमट पाणी आणि जायफळ उगाळण्यासाठीचा छोटा दगडी पाट. आपण साधारणतः अर्धा ते 1 चमचा पाणी या दगडी पाटावर घ्यायचे आहे आणि हे जायफळ त्यावर अशा प्रकारे गोलाकार फिरवून चांगल्या प्रकारे उगाळून घ्यायचे आहे. उगाळल्यावर याची छान अशी बारीक पेस्ट तयार होते. ही पेस्ट बोटांच्या सहाय्याने एका चमच्यात काढावी. उरलेले जायफळ दुसऱ्या वेळच्या उपायासाठी देखील वापरू शकता. यामध्ये थोडेसे पाणी किंवा दूध मिसळून अर्धा मिली या प्रमाणात दिवसातून 1 वेळा, साधारणतः संध्याकाळी बाळ झोपण्यापूर्वी बाळाला पाजावी, ज्याने झोपही चांगली लागते आणि सर्दी, ताप, खोकला बरा होतो. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.